हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपण किचनमध्ये बनवलेला आहे मसाला शिमला. तर चला आज आपण बघणार आहोत की मसाला शिमलाला काय लागणार आहे. तर चला इतके चमचमीत आणि टेस्टी शिमला झालेली आहे. तर त्याला लागणारं साहित्य आपण बघणार आहेत आज. तर तुम्ही बघू शकता. तर मी ना 2-3 कांद्यांच्या पात घेतल्या, वल्ल्या कांद्यांच्या. आणि इथं मी ना पूर्णपैकी छान शिमला मिरची घेतलेली आहे. गावरान शिमला मिरची आहे, खूप छान आहे. तीळ घेतलेले आहे एका वाटीमध्ये, लसण आणि किसून घेतलेलं खोबरं आणि त्यामध्ये टाकणार आहे मी. आता हे मी घेतलेलं आहे पूर्ण भाजून, खोबरं लालसर भाजलेलं आहे छानपैकी. आणि मी याच्यात तीळ आणि सोप घेतलेली आहे छानपैकी. आणि इथं मिरची वगैरे हे छानपैकी आपण घेतलेलं आहे. सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच घ्यायचं, म्हणजे मीडियम, एकदम मीडियम कोरडं घ्यायचं. पाणी बिलकुल वापर करायचा नाही, सुकं आपल्याला घ्यायचं आहे. तर चला आता हे टाकून घेते मी. यामध्ये हळद आणि मिक्सरला लावून घेतलेलं होतं, चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि यामध्ये टाकलेला आहे मी कांदा लसूण मसाला. तर कांदा लसूण मसाल्यानं खूप छान होतं, टेस्टी पण होतं. आणि आपल्याला आता ते मी ना एक प्लेट मोठं घेतलेलं आहे. आपल्याला एकत्र करायचं ते छानपैकी. मग त्या प्लेटात छोटं पडलं असतं म्हणून मी छोटंसं छान ताट घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि कांद्याच्या पातीनं इतकं छान होतं ते आणि टेस्टी होते. तर तुम्ही नक्की कवळी कांद्याची पात टाकून बघा, छान लागेल हे. आणि हे मी जसं बनवलं ना, तुम्ही एकदा बनवलं ना तुम्ही बार बनवता. तुम्ही इतके छान आहे हे बघा. मी गावरान आपली छानपैकी शिमला मिरची घेतलेली आहे. मोठी शिमला मिरचीला टेस्ट नसती, एवढी पानासारखी लागत होती, तिला टेस्ट नसती. छोटी शिमला मिरची खूप छान असती. तुम्हाला यातली बी काढायची तर तुम्ही काढू शकतात, पण मला बी आवडती यामधली, कारण की ते सुकं असतं ना आपलं सगळं साहित्य, त्याच्यामध्ये खूप छान लागते ती बी, म्हणून मी बी काढलेली नाही आहे. तुम्हाला बी काढायची असेल तुम्ही काढू शकतात, असं काही नाही आहे. तर मी बी काढलेली नाही आहे. तर मी तसाच मसाला भरणार आहे आता त्यामध्ये. तर चला आपण मसाला घेणार आहे भरायसाठी. हे बघू शकता तुम्ही, छानपैकी मी असे वरचे टोक काढून टाकलेले आहे शिमला मिरचीचे. आणि मी थोडे टोक काढायचे, म्हणजे ते आपले खराब पण होत नाही आणि कशाला पण टाकायला कामं येतात आपल्याला. तर चला आता मी ही छानपैकी अशी दाबून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात मी अशी शिमला मिरचीला सगळं हे मसाला बनवलेला आपला पूर्णपैकी मी छानपैकी लावून घेतलेला आहे याच्यामध्ये. बघा किती छान वाटतं टाकून घेतल्यावरती एक. आणि हे पूर्ण मसाला आता मी पूर्णपणे लावून घेणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते 2 शिमला मिरची भरून. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे पूर्ण शिमला मिरचीला मी भरून घेणार आहे. तर बघू शकतात तुम्ही, असं ढिला ठेवायचं नाही, म्हणजे ते कसं आपण ज्यावेळेस फ्राय करायला टाकतो ना त्यावेळेस तो ना पूर्ण तेलात नाही गळायला पाहिजे, तर म्हणून ह्या हिशोबाने आपण टाकायचं आहे. तर चला आता मी ना हे पूर्ण तेल छानपैकी कढईत टाकून घेतलेलं आहे. 2-3 पळ्या तेल टाकलेलं आहे. कढई गॅसवरती ठेवलेली आहे. तर माझी कढई खोल असल्यामुळं तुम्हाला तसं वाटते. तेल मी भरपूर टाकलेलं असतं आणि ती ना खोल असती, गरम असल्यामुळं मला कॅमेरा व्यवस्थित नाही धरता येत एकदम असा, कारण की ते उडतं ना जिरा मोहरी वगैरे म्हणून फ्राय करताना. तर चला आता मी हे अशा प्रकारे छानपैकी टाकून घेतलेलं आहे फ्राय करायला. त्याच्यावरतून पण आपल्याला थोडं तेल टाकायचं, म्हणजे ते मसाला आतला छानपैकी तळून जातो, फ्राय होऊन जातो. आणि त्याच्याबरोबर आपली शिमला मिरची छान फ्राय होती. तर बघू शकता तुम्ही किती छानपैकी फ्राय व्हायली आपली शिमला मिरची. आणि टेस्टी होणार आहे खूप, कारण मी सगळं छानपैकी टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण 10 मिनटं त्याला बारीक गॅसवरती ठेवलेलं आहे. करपणारही नाही आणि कच्चंही राहणार नाही, अशा ह्या प्रकारे ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इतकं छान फ्राय व्हायलं हे. आणि इतकं मस्त वास तर एवढं छान येत होता मस्तपैकी. तर बघू शकता तुम्ही छानपैकी असं टेस्टी तुमच्या काहीतरी नवीन एक रेसिपी, तुम्ही अशी नवीन रेसिपी बघा करून आणि मला कशी झाली नक्की सांगा. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि असेच मी तुमच्यासाठी नवनवीन काहीतरी रेसिपी आणत राहणार आहे. तर तुम्ही माझ्या रेसिपी नक्कीच बघा. तर बघू शकता तुम्ही आपले अशा पद्धतीनं शिमला मिरची तयार आहे. तर तुम्ही ही शिमला मिरची ज्वारीच्या भाकरीसोबत, या भातासोबत किंवा बाजऱ्याच्या भाकरीसोबत, थंडीचे दिवस आहे तर बाजऱ्याच्या भाकरीसोबतही खाऊ शकता तुम्ही. तर चला शिमला मिरची आपली